सखी सावली काव्यांजली. अंजली गेली ना इथून, मग आता सगळं राज्य आपलंच आहे. चल मी झोपते, तू पण झोप. करते काय ग, मधुराताई बघतील ना तर वाट लागेल आपली. मी की नाही सगळ्यांसाठी छान नाश्ता बनवलाय. तो नाश्ता तू असा प्रीतम रवन कडे घेऊन जा आणि त्यांना सांग हा नाश्ता तू बनवलाय. काय सांगशील? हा नाश्ता तू बनवलायस. कार्टे तू म्हणजे तू, तू डोळे उघड आणि बघ ना, तू अश्विनी, तू बनवलायस असं सांगायचं. हा हा नाश्ता मी बनवलाय. माझ बाळते जा, लवकर जा, लवकर जा, उठ. आई खरंच जायला पाहिजे का ग? असं काय करतेस? हा त्याने तुझ्या जवळ यायला पाहिजे का नाही? तुझ्यावर लटू यायला पाहिजे का नाही? जा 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 आवर, चल आशू आता उठ, नाही तर काठी आणे ना. जा म्हटलं ना तुला. कोण आता तिकडे कुठे निघालीस? अग आई तूच म्हणालीस ना नाश्ता घेऊन जा म्हणून. अरे माझ्या कर्मा अग, हे असं पारोसं तोंड घेऊन जाणार आहेस का? जरा तोंडावर पाणी बिणी मार, फ्रेश हो. हा आळशी कुठली? चल काय कटकट आहे ग तुझी? रस नुसता या पोर. कधी अक्कल यायची हिला, उड्यासारखी वाढली आहे नुसती. आवर पटकन. तूही काळजी घे, वेळेवर औषध घेत जा आणि लवकर बरा हो माझ्यासाठी. आज नेहमीसारखा दिवस आहे पण सतत काहीतरी वेगळं असल्यासारखं फील का होत आहे? कशातही लक्ष लागत नाहीये. सारखा पुष्पांजलीचा चेहरा डोळ्यासमोर येतोय. रोज ती आजूबाजूला असते, आज नाहीये. कदाचित म्हणून असं सतत फील होत आहे का? मला खायला आता खरंच वेळ. अहो मी एवढं प्रेमाने बनवलंय तुमच्यासाठी, आता याचं काय करू? तुम्ही खाल्लंय का? नाही. एक्झॅक्टली. आता तुम्ही ब्रेकफास्ट केला नाही म्हटल्यावरती माझ्या बोटात जाईल का? एक काम करा, तुम्ही बसा इथे आणि आरामात निवांतपणे पूर्ण ब्रेकफास्ट संपव. ऐका ना, आपण एक मॉर्निंग सेल्फी काढूया का? फार लाईट नाहीये ना रूम मध्ये आता. ऍक्च्युली सेल्फी छान नाही येणार, आपण फोटो मध्ये एकत्र चांगले नाही वाटणार ना. एक काम करू, मी पटकन मीटिंग ना संपवून येतो, तोवर ना छान लाईट येईल, मग आपण मस्त सेल्फीज काढतो. ओके बाय. अरे विशू, उठलास तू? हो. मग नीट झोप झाली का तुझी? हो. नसेल झाली तर आज जाऊन झोप बरं. नाही नाही नीट झोप झाली. आई बरं झालं तू आलीस आणि ते मशीन लावलं. अक्षरांनी खाऊन टाकलं होतं मला सिरियसली. मशीन? मी लावलं नाही एवढं नक्की. कोणी लावलं? आहो तुम्ही आवरून घ्या आणि नाश्ता करायला या. लाडू तूच बनव ना काहीतरी, म्हणजे त्या निमित्तानं कितीतरी दिवसांनी मला तुझ्या हातचं काहीतरी खाता येईल. आई तुम्हाला माहितीये का, लाडू माझ्यापेक्षा खूप छान सुगरण आहे. एकदा का तुम्ही तिच्या हातचं खाल्लत ना
तर माझ्या हातची चव विसरून जाल. बहीण कोणाची आहे? बनवून आणते. अक्काई, हा, भाजणीचं पीठ असेल तर मी सगळ्यांसाठी थालीपीठ बनवू का? हो चालेल ना. आतमध्ये गेलीस ना की उजव्या हाताच्या सेल्फ मध्ये 2 नंबरच्या स्टीलच्या डब्यामध्ये पीठ आहे बघ. काव्या, तिचा चेहरा बघितलास किती खुलला आहे. बर झालं तू म्हणालीस ते. तिला असं कामात गुंतवून ठेवलं ना तिचं मनही रमेल आणि तिकडची आठवणी नाही येणार. नाश्ता तयार आहे. अरे वा, थालीपीठ. थालीपीठ, थालीपीठ ऐकलं मी. अरे प्रीतम तू? अरे मावशी, काका, बहिणी. अरे हॅलो पुष्पांजली. आज असा एकदम अचानक? हो ना, छान फ्रेश दिसतोय अगदी. अच्छा, थँक्यू. ऍक्च्युली स्टुडिओला जायला निघालो होतो, म्हटलं वाटेवर पुष्पांजलीला एकदा भेटून जावं आणि त्यानिमित्ताने घरी यावं, तुमच्या सगळ्यांची भेट होईल. काल या दोघींना घरी सोडायला आलो होतो तेव्हा पुष्पांजली आग्रह करत होत्या की प्रीतम आत ये, जरा काहीतरी खाऊन घे, पण उशीर होत होता म्हणून आलो नाही. पण आज ठरवून आलो आणि बघतो तर काय टायमिंग आहे. वा. गरमागरम थालीपीठ रेडी आहेत. एक मिनिट पुष्पांजली, खरं सांगा तुम्ही केला नाही थालीपीठ? मी वासावरच ओळखू शकतो की हे थालीपीठ तुमच्या हातचं. अरे असे योग इथून पुढे आयुष्यात भरपूर वेळ येणार आहेत. म्हणजे? म्हणजे काही नाही, तू बस ना, भूक लागली ना. बस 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 प्रीतम, तू बस. काय आई, तुम्ही बसा, तुम्ही सुरुवात करा, मी घेऊन येते. घेऊन येते. लाडू, मला ना खूप भूक लागली आहे. एखादं थालीपीठ तयार. हा, हे घेते मी. नको नको नको, देते नको. का ग? अच्छा, स्पेशल कोणासाठी तरी बनवलंयस का? म्हणजे अक्काईला नाही मिळणार? नाही नाही, तसं नाहीये. मी बनवते ना, दुसरं बनवते. अक्काई, आज काय बाई, सकाळी सकाळी मस्त सरप्राईज मिळालंय का मुलीला? स्वतःच्या हाताने बनवलेलं थालीपीठ नवऱ्याला खायला द्यायचा योग जुळून आलाय. लाडू, मी म्हटलं होतं ना तुला, तुम्हा दोघांना कुणीच वेगळं करू शकणार नाही. तुम्ही दोघं एकमेकांसाठीच बनलेले आहात. आला की नाही प्रीतम तुझ्या मागे मागे इकडे? चल जा, त्याला आता तू बनवलेलं थालीपीठ देखायला, खुश होईल तो. काय पण या थालीपीठने जादू केली आहे कोणास ठाऊक. अक्काई. झालं का? जा, मी बघते. वा वा वा, अब बाद आहे ही चव, हीच कन्सिस्टन्सी, काय टेक्स्चर. वा. आता अजून काही नको आणि कामालाही जायला नको. अरे मग नको जाऊ, आराम कर इथे, तुझंच घर आहे. अरे काका, माझी तीच इच्छा आहे, पण आता काय करायचं, अभी पेट का सवाल आहे, आमच्या तो जाना पडेगा.